खूप छान वाफ बसलेली आहे। शिल्लक राहिलेल्या भाज्यांपासून कसा भात करायचा ते आज दाखवणार आहे। माझी 2 वांगी शिल्लक होती आणि थोडा पत्ताकोबी शिल्लक होता, थोडा वाटाणा। तर ह्या 3-4 भाज्या एकत्र मिक्स करून मी भात करणार आहे। खूप सुंदर भात होतो। एका प्रकारे आपण त्याला मसाले भात म्हणू शकतो, पण त्याच्यात घरी ज्या शिल्लक राहिलेल्या भाज्या आहेत त्या टाकायच्या आहेत। त्यासाठी सगळ्यात आधी एका भांड्यात 2-3 चमचे तेल घेतलेलं आहे। तुमच्या भाज्या किती शिल्लक आहेत त्यानुसार तुम्ही घ्या। गरम तेलात मोहरी तडतडू द्यायची आहे। मोहरी तडतडली आहे, लगेच जिरं टाकायचं आहे। जिरं आधी टाकलं की ते मोहरी तडतडेपर्यंत जळतं। आणि बारीक कांदा चिरलेला आहे, कांदा थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे तेलात आणि मग बाकीच्या गोष्टी टाकायच्या आहेत। थोडासा कलर चेंज होईपर्यंत त्याला खालीवर करायचं आहे। कांद्याचा थोडा कलर चेंज होत आहे तोपर्यंत 2 मिरच्या घेतलेल्या आहेत। तर या मिरच्या अशाच डायरेक्ट टाकायच्या नाही, तर त्या फुटल्यावर तेलासकट उडतात। त्याच्यामुळे थोडासा कड द्यायचा आहे सुरीने आणि मग टाकायच्या, म्हणजे त्या फुटत नाहीत किंवा जोरात अशा उडत नाहीत, त्याच्यामुळे तेल उडत नाही। बारीक चिरलेला टोमॅटो, दोन चमचे मीठ, हा शेंगदाणा भिजत ठेवला होता। भिजत घातलेला शेंगदाणा जर टाकला तर खूप छान टेस्ट येते। आणि तांदूळही मी भिजत ठेवलेला आहे। पुलाव भाताला जो तांदूळ वापरतो तो वापरलेला आहे। तुम्हाला जो पाहिजे असेल तो तुम्ही घेऊ शकता। अर्धा चमचा हळद, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा लाल मसाला, 2 चमचे शाही बिर्याणी मसाला टाकायचा आहे। वांगी शिल्लक होती, 2 एकदम छोट्या आकारातले टोमॅटो, 2 मीडियम साईजचे कांदे, मुठभर शेंगदाणे, 2 हिरव्या मिरच्या, 2 वांगी, 1 बटाटा, अगदी थोडासा म्हणजे वाटेभर कोबी, वाटेभर वाटाणा, थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना असं साहित्य घेतलेलं आहे। आणि त्यासाठी पावशेर तांदूळ घेतलेला आहे, 250 ग्राम। तर हा वाटाणा टाकत आहे। हा कोबी एवढा शिल्लक होता, एवढ्याशा कोबीचं काय करायचं असा प्रश्न पडतो, त्यामुळे मी हा भात करायचं ठरवलं। छोटी छोटी 2 वांगी होती, ती अशा प्रकारे कट केलेली आहेत आणि 1 बटाटा। सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे फुल फ्लेमवर। खूप छान टेस्ट येत आहे याने, भाताला एक आगळी वेगळी पण छान अशी टेस्ट येते।
सगळ्या भाज्यांमध्ये मसाल्याचा अर्क उतरावा यासाठी मी कमीत कमी 5 मिनिटं, घाई असेल तर 5च मिनिटं ठेवायचं आहे. झाकण पुन्हा 5 मिनिटं झालेली आहेत. खूप छान वाफ बसलेली आहे. भात करायला जी सुरुवात करायची होती, कांदा वगैरे कट करायला, त्याच्या आधी सगळ्यात आधी मी तांदूळ भिजत ठेवला होता. तांदूळ आधीच भिजत ठेवल्याने तो सुटसुटीत आणि लांब होतो. आणि हा कोथिंबीर आणि पुदिना कट केलेला आहे. पुदिन्यामुळे कोणताही भात करा खूप छान फ्लेवर येतो आणि सुगंधही छान येतो पुदिन्यामुळे. पुदिना थंड असतो, त्यामुळे आहारात आपल्या असलाच पाहिजे. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एका बाजूला मी फोडणी द्यायला घेतली, तेव्हाच पाणी गरम करायला ठेवलं होतं. जेवढा तांदूळ असेल तर भिजत ठेवलेला असतो, जेव्हा भिजत ठेवतो तेव्हा तांदळाच्या 1.5 पट पाणी गरम करायला ठेवायचं आहे. शेंगदाणे, वाटाणा, वांग, बटाटे आणि पत्ताकोबी एकत्रित खूप छान त्याचा सुगंध येत आहे. तांदूळ त्या भाज्यांमध्ये मिक्स करून झाल्यानंतर हे गरम केलेलं पाणी त्यात टाकायचं आहे. पाणी पण गरम आहे आणि कढई पण गरम आहे, त्यामुळे लगेच उकळी येते आणि भात पटकन होतो. उकळी आल्यानंतर थोडंसं पाणी आटलं की त्यावर झाकण ठेवायचं बारीक गॅस करून. आता फुल फ्लेम आहे आणि आता उकळी आलेली असल्यामुळे मी मीडियम फ्लेम करणार आहे आणि झाकण ठेवल्यानंतर लो फ्लेम करायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी 5-5 मिनिटाच्या अंतराने होतात. उकळी आल्यानंतर 3 ते 5 मिनिटं लागतात त्यातलं पाणी आटण्यासाठी. त्यानंतर झाकण ठेवून बारीक फ्लेमवर 5 मिनिटं ठेवायचं आहे. मग आपला भात तयार. पाणी सगळं आटलेलं आहे, तर आता झाकण ठेवायचं आहे. तर झाकण ठेवण्यापूर्वी फक्त 1 छोटा चमचा तूप, खूप छान टेस्ट येते आणि झाकण उघडल्यानंतर सुगंधही खूप छान येतो. या पॉइंटला झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांनी भात तयार.